सिंधुरत्न योजना जी सन्मान्य दीपक केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या योजनेमार्फत केसरकर साहेबांच्या एकंदरीत चांगल्या नियोजनामुळे सिंधुदुर्गच्या ग्रामीण भागामध्ये विविध पर्यटन प्रकल्पाची सुरुवात आणि निधी उपलब्ध करण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे। आमच्या वैभववाडीमध्ये असलेलं ग्लास पूल, इकडे असलेलं ह्या फुलपाखरू प्रकल्पाबरोबर आता इथे ट्री हाऊस म्हणजे मेन गेट बांधणं, सगळे जे सुविधा, त्याच्यामुळे फुलपाखरू प्रकल्प महोत्सवाच्या बरोबर हा पूर्ण भाग पर्यटनाच्या माध्यमातून विकसित कसा होईल याची पुरेपूर काळजी आणि नियोजन केसरकर साहेबांनी सिंधुरत्नाच्या माध्यमातून घेतली होती आणि त्या अंतर्गत हा फुलपाखरू महोत्सव दरवर्षीप्रमाणे आधी वर्षी साजरा झालेला आहे। गेल्या वर्षी 600 ते 700 पर्यटक इथे येऊन गेलेले आहेत। मला विश्वास आहे की ह्या एकंदरीत अजून चांगल्या नियोजनामुळे, ट्री हाऊसमुळे त्या येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमध्ये दुपटीने वाढ होईल असं माझा ठाम विश्वास आहे। सर, तुम्ही हत्ती संदर्भात प्रश्न उपस्थित केला की हत्तींचा बंदोबस्त झाला पाहिजे, तर त्या संदर्भात सरकार पातळीवर किंवा वन विभागाने काय उपाययोजना केल्या जात आहे? आता वन विभागाने HPC हाय पॉवर कमिटीच्या इकडे ते सगळा रिपोर्ट पाठवलेला आहे। कर्नाटक, तमिळनाडूच्या इथे हत्ती कसं नियोजित पद्धतीने राहू शकत नाही असं त्याच सरकारने आम्हा लोकांना महाराष्ट्राला कळवलेलं आहे। म्हणून आता महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही काय करू शकतो, मग वंतारा आमचा पर्याय आहे का, महाराष्ट्रात दुसरा एकंदरीत आपण पर्याय उभा करू शकतो का, ह्या बाबतीचा विचार महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर वन खात्याच्या माध्यमातून आणि आमच्या गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम आमचं सुरू आहे। लवकरात लवकर त्या बाबतीमध्ये एक ठोस उपाय, असा उपाय आम्ही निर्माण करायला प्रयत्न करतोय जो कायमस्वरूपी जाईल। नाही तर नुसतं एका हत्तीपर्यंतचा विषय नाही, आपल्याकडे विविध प्रकारचे अन्य प्राणी पण आहेत, मग त्यांनाही एकंदरीत कसा तो तोडगा आपण काढू शकतो। आमच्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं झू वन प्राण्यांसाठी एक चांगलं झू आम्ही कसं उभं करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून प्राणी संग्रहालय ज्याला म्हणतो कसं उभं करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमचा तोही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आहे। म्हणून मी असो, केसरकरजी असो, मोठे राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहोत ते सगळे एकत्र मिळून वन प्राण्यांचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी थांबवता कसा येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय। एक चांगले कौतुकाची बाब आमचं वन खात्याचं करायला पाहिजे की गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास 1000 माकडं आम्ही वन खात्याच्या माध्यमातून पकडून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा दिलेला आहे। ती मोहीम आजही सुरू आहे। बिबट्याच्या जिथे जिथे आम्हाला तक्रार येते 48 ते 72 तासामध्ये आमच्या वन खात्याच्या माध्यमातून ते बिबटे पकडले जातात। आता कालच फोंडा या भागामध्ये पकडलं गेलेलं आहे। म्हणून अशा पद्धतीचे विविध प्रयत्न आमचे सुरू आहेत। कायमस्वरूपी या हत्तींचा आणि याचा तोडगा कसा काढावा त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे। कोल्हापूरला हत्ती कॅम्प करण्याचं नियोजन आहे म्हणून करतात, त्याबाबत काय विचार होतो? असं का, मी तेच बोलतो ना, एक तर वंताराकडे टेम्पररी पाठवायचं, कायमस्वरूपी नाही, कारण का ते काही झू नाही आहे प्राणी संग्रह, ते एक रिहॅब सेंटर आहे। म्हणजे तिथे तात्पुरते काही हत्तींना काही त्रास आजार होत असेल तर तेवढा पुरतंच ते लोक वंताराकडे पाठवतात। पण सिंधुदुर्गामध्ये राहून अशा पद्धतीचा कॅम्प कसं उभं करता येईल त्यावर आमच्या सरकार पातळीवर दोघांचीही चर्चा सुरू आहे। किनारीमध्ये सुद्धा अभयारण्यासाठी त्यावेळी जागा वन खात्याने बघितली होती, पण त्याचा पुढे काही नाही, तो मूळ संकल्पना केसरकर साहेबांची होती। त्या बाबतीमध्ये 2 बैठका झालेल्या आहेत, त्याही बाबतीमध्ये लवकर निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे। साहेब, प्रस्तावित जे तुम्ही झू पार्क म्हणतात ते नेमकं कुठे असेल? प्रस्तावित जे झू पार्क आहे आता त्याचे 2-3 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, खर्चही आहे। आता तो वन खात्याने ती माहिती आम्हाला, त्यांचा सर्वे सुरू आहे। हे 2-3 स्पॉट कुठले आहेत ते आज न सांगता फायनल जेव्हा आमचा सर्वे होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण माहिती आम्ही त्या निमित्ताने देऊ। सिंधुरत्न योजनेतनं चांगले प्रकल्प झाले, पण राज्य सरकारने सिंधुरत्न योजनेची चौकशीची पारदर्शक पद्धतीने चालवणाऱ्या योजना बाबतीची चौकशी कोणालाही हरकत नाही। ती सगळी माहिती केसरकर साहेबांनी तेव्हा दिलेली आहे। आमचा प्रयत्न आहे लवकरात लवकर ती योजना सुरू कशी करता येईल त्यावर आम्ही पावलं टाकतोय आणि लवकरच तुम्हाला आम्ही गोड बातमी देऊ। साहेब, सह्याद्री पट्ट्यामध्ये म्हणजे ओळी असू दे, पारकोली असू दे, दिवसा ढवळ्या शिकारहून एक युवक मारला जातोय, याकडे फॉरेस्ट विभाग दुर्लक्ष करते। काही ठिकाणी असा आरोप होते रात्रीमध्ये चौकूसारख्या भागात फॉरेस्टचीच लोक टिप पैसे घेऊन त्यांना शिकारीसाठी सोडतात, याकडे आपण साहेब काय म्हणतो? असे काही तक्रारी असतील तर तुम्ही आमच्याकडे द्या। प्रत्येक
खात्यामध्ये असे काही दारिद्र्य सुकृत्यारे असतात, माझ्याही खात्यामध्ये आहे, त्या अधिकाऱ्यांवर आमच्या वन खात्यांबरोबर त्या माध्यमातून आम्ही चौकशी करू ना, किंवा त्याच्यावर कारवाई पण करू. एक चांगला DFO आमच्या जिल्ह्याला मिळालेला आहे, चांगला सक्षम मंत्री, एवढे सिनियर मंत्री म्हणून गणेश नाईक साहेब काम करत आहेत, त्यांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवले जातील. राजकीय प्रश्न आहे. नाही, जरा पत्रकार परिषदेमध्ये होऊन दे, मग तुमच्याशी बोलल्याशिवाय मी जात नाही. साहेब, एक राजकीय उद्या जारी हे राजकीय नव्हते का? राजकीय विषय तर घ्यायचं नाही. हे तू ठरव ना, मी ठरव. बोला. उद्या नगरपालिकेची निकाल लागतात, कसं बघताय सगळ्या? नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार, जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना. तुम्हाला उभाटा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसला का? दिसला ना तुमच्या टीव्हीवर? शिवसेना किंवा भाजप, बस. मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून 15 दिवसाची. मग एवढं तुम्हाला मी ट्री हाऊस विभाग दाखवतो, तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष, पण तुम्ही आमची काळजी घेत नाही. निवडणुका शिवसेना भाजपच्या एकामेकाच्या विरोधात लढल्या. अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो का नाही, एका जीपमध्ये आलो की नाही ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत, आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या, आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही. महापालिकेच्या आता निवडणुका होत आहेत, काय कसं म्हणजे त्या संदर्भात कसं? महायुतीच जिंकणार सगळीकडे. सगळीकडे महापालिकेवर तुम्हाला हिंदुत्व विचाराचा महापौर दिसणार. साहेब, सिंधुदुर्गात जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्वादी विचाराचा भगवादारी महापौर बसलेला दिसेल. राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 95 शाळा शून्य शिक्षकीय शाळा होत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्हा अतिशय डोंगराळ आपल्याला माहितीच आहे. ते संच डोंगराळ मान्यतेचा आहे ना. हां, संच मान्यतेचा त्या बाबतीमध्ये भुसे साहेबांची चर्चा माझी आणि केसरकर साहेबांची दोघांची सुरू आहे. लवकरच त्या बाबतीमध्ये माहिती देतो. साहेब, कणकवलीमध्ये तुमच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र आले होते, उद्या मतमोजणी होते, विरोधकांना धूळ चारणार का? ते आता मी बोलू का? नाही ते लोक जिंकणार अशी उत्तराची अपेक्षा आहे का? कणकवलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणे साहेबांबरोबर आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा कणकवली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल.